नमस्कार मंडळी, फूडी संगीता या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण राजमाची जी डाळ असते त्याची आमटी बनवणार आहोत आणि जीरा राईस बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तर मी इथे राजम्याची जी डाळ आहे ती घेतलेली आहे आणि ती एक 3 ते 4 तासासाठी पाण्यामध्ये मी भिजत घातली होती. त्यानंतर भिजल्यानंतर छान स्वच्छ धुवून मी ती कुकरमध्ये टाकून त्याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या मी करणार आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं हिंग आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून डाळीचं पाणी बाहेर यायला नको म्हणून. तर आपल्याला इथे 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत या डाळीच्या. तर कुकर डाळ शिजेपर्यंत इथे आपण साहित्य बघूयात काय काय मी घेतलेलं आहे ते. इथे मी चिरलेला कांदा, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, लसूण, त्याच्यानंतर चिरलेला कढीपत्ता, टोमॅटो आणि इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये मी लाल तिखट, त्यानंतर हळद, धणे पावडर, मीठ आणि थोडासा कांदा लसूण मसाला मी घेतलेला आहे. चला तर आता इथे आपण फोडणी करूयात. इथे मी तेल छान तापल्यानंतर तेलामध्ये मोहरी आणि जिऱ्याची मी फोडणी करते. फोडणी छान तडतडल्यानंतर मग त्यामध्ये मी ठेचलेला लसूण टाकते. लसूण छान फ्राय झाल्यानंतर मग त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर तेलामध्ये टाकल्याने काय होतं, चव छान लागते. त्यानंतर मी चिरलेला कांदा ह्यामध्ये टाकलेला आहे, 2 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिरलेला टोमॅटो आणि मग त्यावर थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे आणि ते झाकण ठेवून आपल्याला एक 2-3 सेकंदासाठी हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा मी ह्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर यात सगळे मी सुके मसाले सगळे मी टाकलेले आहेत. त्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला हे एक वाफ काढून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे छान झाकण ठेवून. तर 2-3 मिनटानंतर छान आपल्या ह्याला तेल सुटलेलं आहे सगळ्या मिश्रणाला. तर त्यामध्ये आता आपल्याला जी शिजवलेली जी आपण राजम्याची जी डाळ आहे ती आपण यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या या राजमा डाळीला खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली जी ही डाळ आहे, जी राजमाची जी डाळीची जी आमटी आपण बनवलेली आहे ती आपली तयार झालेली आहे. त्यामध्ये मी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही कोणी जर या अगोदर राजम्याच्या डाळीची आमटी किंवा असं वरण बनवलं असेल तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. आपण जो नॉर्मल राजमा खातो त्याचीच ही डाळ बनवलेली असते. अतिशय हेल्दी आणि हाय प्रोटीनवाली ही डाळ आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की मार्केटमधून आणून नक्की तुम्ही बनवा. आता एकीकडे आपण इथे मी जीरा राईस बनवायला घेते. कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडल्यानंतर मग त्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हा जो शिजवलेला भात आहे तो मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी भात शिजवतानाच यामध्ये थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहे. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे. तर छान हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं. तर इथे आपली राजम्याची डाळ तयार आहे. तसंच आपला जीरा राईससुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा जीरा राईस आणि ही राजम्याची डाळ नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. थँक्यू.